लसीकरण जे आपलं होतं ते लसीकरणाची जी केंद्र आहेत ती ज्या ठिकाणी पेशंट आहेत जिथं हॉस्पिटल आहे त्याच्यापासून लांब नाही. अशी एक माझी मागणी. तोपर्यंत लसीकरण तुम्ही करू नका. म्हणजे करू नका असं नाही आहे, चालू ठेवा, पण लवकरात लवकर लसीकरणाची केंद्र अर्जंट रिसोर्स तुम्ही सेपरेट करा. तुम्ही जर नीट अभ्यास केला असता तर अशी परिस्थिती आताची. आता माझ्याकडे ऑन फ्लोअर 140 पेशंट येत आहेत आणि इथं साधारणतः 180 पेशंट आहेत. हे 220 पेशंट आहेत आणि रोजची ओपीडी आपली 250-300 पेशंटची ओपीडी चालू आहे. लोक येतात, प्रिस्क्रिप्शन घेऊन जातात, ते सगळं होऊन जातात. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर 85% लोक हे लसीकरणाच्या तिसऱ्या दिवशी पोहोचले. लसीकरणाच्या तिसऱ्या दिवशी पोहोचले. तिसऱ्या पोहोचले. आज सकाळी 5:30 वाजता पुन्हा बंदून मला तिथं मुंबईतून बोलतोय. माझे वडील फार सिरियस आहे. मला कशामुळे झालं तर म्हणजे 3 दिवसापूर्वी 4 दिवस 5 तारखेला आहे माझ्याकडे रेकॉर्डिंग करतो. 5 तारखेला ते पुसेगावच्या आरोग्याच्या उपकेंद्रात गेले, तिथं लस घेतली. तेव्हापासून ते आता इथं सगळे 85% लोक हे फक्त लसीकरणाला गेल्यानंतर पोहोचतो. इतकी भयावह स्थिती आहे. कारण असं आहे, आता जर तुम्ही आमच्या जिल्हा उपकेंद्रात आला, कोरोनाचा जो चौक आहे, तुम्ही जाता, सगळे पेशंट आम्ही आणतो, तिथं तुम्ही श्वास घेता, तिथंच त्याच दोरमधून क्लिअर कट लसीला सुद्धा लोक काढतात. पण इतर गावची सगळी लोक एकत्र भेटली, काय झालंय तुला, कसं झालंय तुला, असे चर्चा होते. त्याच्यापेक्षा वाईट म्हणजे जिथं उपकेंद्र आहे आरोग्याची, त्या उपकेंद्राच्या ठिकाणी अशी भयावह स्थिती आहे. उपकेंद्रामध्ये किती रूम असतात? 3 रूम असतात. एक डॉक्टरची रूम, एक फार्मसिस्टची रूम, एक वॉर्ड आणि मध्ये हॉल. त्याच्यापेक्षा जास्त काही नसतं. पण त्या हॉलमध्ये सगळे बसतात, लसीकरणाचे पण बसतात आणि तुमचे ते पण बसतात. नॉर्मल म्हणजे साथ द्यायला आलेले पेशंट ते पण बसतात. साथ डॉक्टरच्या केबिनला देतात बरोबर. आणि लसीकरण त्यांच्या वॉर्डमध्ये चालतं. तुम्ही मला सांगा, ते दोघंही येऊन इथं होतात. 50 जणांनी किनीमध्ये स्टार्ट दिले आणि 200 लोक लसीकरणासाठी आली. त्या ठिकाणी लोक कुठले आहेत? आंदोलवाडीचे आहेत, हिंदुस्थानीचे आहेत. ती लोक जाताना ते पॉझिटिव्हिटी घेऊनच जातात तिथून. आणि त्या ठिकाणी मास्क काढला जातो, कारण त्याला श्वास घ्यायचा असतो. हे सगळ्यात जास्त करून गेले 1 आठवडा झाला कंटिन्युअस त्याची मागणी करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये लसीकरण केंद्र हे अर्जंटली प्राथमिक आरोग्य केंद्रापासून शिफ्ट करा, अशा पद्धतीची माझी मागणी आहे. आणि त्या मागणीला आतापर्यंत कुठलाही सकारात्मक प्रतिसाद या ठिकाणी मला दिसत नाहीये. ही परिस्थिती अशी जर निर्माण झाली तर या सातारा जिल्ह्यातली कोरोनाची जी लाट आहे, ही लाट या महिन्याच्या शेवटी न संपता ही जर एक्सटेंड होऊन जुलैपर्यंत गेली. मागच्या महिन्यामध्ये आम्ही 600 रुग्ण आमच्याकडे ऍक्टिव्ह होते. यावेळेला त्याच रुग्णांची संख्या 6000 वर गेलेली आहे. आता येणाऱ्या ठिकाणी 15000 वर आहे. ही 15000 लोकसंख्या काय आम्हाला परवडणारी नाही. 15000 रुग्णसंख्या हँडल करायला माझ्याकडे इथे कोरगाव मतदारसंघामध्ये 700 बेड लागतात एका महिन्यामध्ये. त्याची काही ऊर्जा नाही. हा जर स्प्रेड थांबवायचा असेल तर पहिली प्रायोरिटी आपल्याला लसीकरण केंद्र. त्यासाठी मला इच्छा आहे की तुम्ही कोरगावची सगळ्या आरोग्याची त्याचा बातम्या तयार कराव्यात आणि उद्या चांगलं व्यक्ती लावावं. लस ज्यावेळेला घ्यायला जातो कुठलाही माणूस, तर त्याला इन टाईम काय झालं तर वैद्यकीय सुविधा लागते, होतंय, बऱ्याच जणांना त्रास होतो. अशा वेळेला वैद्यकीय डॉक्टर उपलब्ध कुठून करावा? आता प्रत्येक आरोग्य केंद्रामध्ये सेपरेट सुविधा आहे. कुठल्या लसीकरणाची किंमत वेगळी आहे. त्यांनी कोविडला काम करायचं नाहीये. कुठेही जावं तुम्ही, लसीकरणाचे नर्सेस वेगळे आहेत, डॉक्टर वेगळे आहेत. आपण ते डॉक्टर कोविडमध्ये काम करत नाही. तुमच्या जर प्राथमिक शाळेमध्ये जर लसीकरण केलं तर ते योग्य होईल. लसीकरणाला ह्या ज्या गाईडलाईन होत्या
की त्याला फार मॉनिटर करणं वगैरे, हे लसीकरण पहिल्या टप्प्यात होतं त्यावेळेला होतं. का तर लसीकरणाचे काही इफेक्ट होत आहेत का, किती लोक मागतायत, त्यांना काही रिॲक्शन मोठे येत आहेत का, ते पाहण्यासाठी होतं. आता जर तुम्ही मुंबईला जर पाहिलं तर तुमच्या रिक्षामध्ये, तुमच्या ह्याच्यात सुद्धा लसीकरण केलं. इथंच नाही, ब्रिटनमध्ये घराघरात जाऊन लस दिली जाते. ते ठेक काय, आम्ही घराघरात जाऊन देणार नाही, कारण आमच्याकडे तुम्ही वैद्यकीय मनुष्यबळ नाही. पण जे कोविडचे लोक आहेत, आज कोविड माझ्या मतदारसंघामध्ये कोण करतो कोविड काम? सरकारी अधिकारी कोविड कुठे कामात आहेत? मी असा एक प्रश्न विचारतो, कुठले कामात आहेत? जे तुमच्या आरोग्य सेविका असतील, आमचे पुन्हा अंगणवाडी सेविका असतील, हे जास्त काम करतात, लोड त्यांना जास्त. आमच्याकडचा जो स्थायी स्टाफ आहे तिथला, त्या स्टाफला पूर्णाचं कुठेही काम नाही. फक्त पुसेगाव जो उपकेंद्र आहे त्याच ठिकाणी कोरोनाचं काम चालू आहे. बाकी कुठल्याही उपकेंद्रावरती आज कोरोनाचं काम चालू नाही, काम करत नाही. आणि ती पोळ्या तुमच्या कुठल्या तर दोनच ठिकाणी. जिथं जिल्हा रुग्णालयाचं जे काम आहे त्याला डॉक्टर वेगळे आहेत, त्याला डॉक्टर दबडे आहेत आणि त्यांची टीम वेगळी आहे, लक्षात घ्या. आणि लसीकरणासाठी जे ते चिवटे आणि हे आहेत त्यांची टीम वेगळी आहे. लसीकरणाची टीम ही पूर्ण वेगळी आहे, लक्षात घ्या. लसीकरण आणि कोविडची टीम कुठेही एकत्रित नाही. तर आमचं म्हणणं आहे, तुमच्या उपकेंद्राच्या शेजारची जवळचं जे कुठं शाळा असेल, समजा आता जिल्हा उपरुग्णालय आहे त्याच्यासमोर मॉडर्न स्कूल आहे, त्या मॉडर्न स्कूलला तुम्ही तिथं लसीकरण करावं. काय होतं, परत आपण कुठलाही निर्णय घेताना आम्ही बाजू मांडायला नाही म्हणलो नाही. इनफॅक्ट त्याच वेळेला वैद्यकीय पद्धत जसं आम्हाला परवा वाटलं तसं इथं वैद्यकीय कोणतरी इथं ते ठिकाणी कार्यरत असणारा एखादा अधिकारी असतो, आपल्याला सॉल्व्ह इथंच झालं असतं ना त्या गोष्टी. सॉल्व्ह होत नाहीत ना, पण ते का झालं नाही, त्यांच्याही बाजू मांडता आलीच नाही आपलं ऐकणार. असं द्या ना, त्यांना ती बात ऐका. मी तुम्हाला बोलवलं की माझं म्हणणं आपण पेपरात मांडावं म्हणून बोललो. दिलाच पाहिजे तुम्हाला तेवढं, कुठेही दिलं जात नाही. आपल्या मतदारसंघात दिलं जातं, कारण आम्ही प्रोटोकॉल तसेच चेंज केलेले. पण आता प्रॉब्लेम कसा आहे, आम्हाला कोरोना थांबवताच येत नाही. फक्त कशामुळं, लॉकडाऊनचा काही इफेक्टच झालेला नाही. आता बघा तुम्ही लॉकडाऊनचा काही इफेक्ट, झिरो इफेक्ट. लॉकडाऊन नंतर खटखट संख्या कमी यायला पाहिजे. आता सॅच्युरेशन व्हायला लागले गावचं. आता एकंब्याचं एक सॅच्युरेशन आलं होतं, बरोबर. आता पुन्हा पेशंट वाढायला लागले एकंब्याचे. का वाढले? 3 पेशंट आता असे आहेत एकंब्याचे की जे लसीकरणाला गेले आणि पुन्हा सापडलेले. रोज दवाखान्यात दाखवायला गेलं तर लसीकरण जातं. लोकांना माहिती लस घेतली की आपण तुझ्या होणार. आता आम्ही कोविड चालू केलं. मी स्वतः रोज 3 गावात जातो रोज सकाळी. आज एक माझं चिमणगाव आणि ते सगळं स्वतः कोविड करतो. मी अधिकारी घेतो, माझे तिथले राजकीय कार्यकर्ते घेतो, तिथल्या टीम तयार केल्या. मी प्रत्येक वॉर्डला 5-5 जणांची टीम आहे आमची. स्वतः ऑक्सिजन बघतात. मी स्वतः कोरोनाच्या पेशंटच्या घरात जातो, ऑक्सिजन बघतो. आज सकाळी मला 2 जण सापडले. एकाचा ऑक्सिजन होता 89, एकाचा तसाच 80. 4 दिवसानंतर ते पूर्ण संपलं असतं कुटुंब. ते दोन्ही उचलले आणि हॉस्पिटलला ऍडमिट केलं. याच्या सिटी स्पोर्ट 13 आणि एकाचा 17 आला. पण अर्ली स्टेज आहे ना, या स्टेजला जर ट्रीटमेंट दिलं चांगलं होतं माणूस. जे आम्ही कोविड चालू केलं सगळे केले, पण त्याचं पण कुटुंब वर्षावर्षी का पॉझिटिव्ह आलं पहिल्यांदा गावातलं. त्याचं कारण काय, त्याची आई चिमणगावला लस घ्यायला गेली ती 2 वेळा. हे प्रत्येकाची हिस्ट्री फक्त लसीची येते. लस घेतली नाही घेतली महत्वाचं नाही, लसीकरणाला गेली की समजून. यंग जनरेशनला लसीकरण फिरायला कारण पण झाले. अडवलं की लस घ्यायला निघालो, मोबाईलवर रजिस्ट्रेशन दाखवतात, पुढे झालं म्हणजे तो पण सुपर स्प्रेडरच ठरतो. लसीकरण प्रत्येक गावात ग्रामसेवकच येत नाही, तर ते तलाठी सर्कल येत नाही. आता म्हटलं गाव तुमचं, माणसं तुमची. त्या अशा सेविकेला पगार किती? 4,000 रुपये. अंगणवाडी सेविकेला पगार किती? 5,000 रुपये. 4 आणि 5,000 रुपयासाठी किती जीव घालतात. आणि तुम्ही ज्या गावाला तुम्हाला निवडून दिलं त्या गावच्या जर तुम्ही तिथं जर तुम्ही रक्षण करू शकत नसाल तर तुम्हाला राजकारण करण्याचा अधिकार नाही. घरी जाऊन निष्पक्ष आहे.
आज आम्ही तर 3 केल्या, आम्ही स्वतः सगळीकडे गेलो आणि चालू केलं आम्ही पूर्वी कशा पद्धतीने पेशंट करायचे, कुठले पेशंट घ्यायचे. ऑक्सिजन 90च्या खाली आम्ही पेशंट हॉस्पिटलला चालू 3 दिवस 90 नंतर राहिला तर तो पेशंट हातालाच देत होतो, नाही तर मग त्याला व्हेंटिलेटर. आता आमच्याकडे व्हेंटिलेटर आहेत काय? मी बायपॅक मशीन 10 घेऊन आलो. मागच्या वेळेला मला बायपॅक केवढा मिळाला होता? 85,000 एक. या वेळेला 1,35,000 एक मिळाला. 10 मशीन घेऊन आलो मी परवा दिवशी. ते पण इथं नाही, सुरत आणि मुंबईत घेऊन आलो. स्वतः 3 दिवस फिरून घेऊन आलो, पाया पडून घेऊन आलो. ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर मागच्या वेळेला मी 65,000 आणला होता. यावेळेला मी 70 ऑक्सिजन 120 घेतले टोटल. जवळजवळ 1.5 ते 2 कोटी गेले माझ्या ऑक्सिजनच्या मशीन आणण्यासाठी स्वतःच्या खिशासाठी. म्हणून आपल्याला ऑक्सिजन पुरतोय, म्हणजे ऑक्सिजन सुद्धा नाही का. आज जो आपल्याला इतक्या कमी ऑक्सिजन मध्ये आपण एवढे लोक कशा जीवाचं होतोय. आपण खूप मशीन सांगायला पण हे किती करायचं? थांबलं पाहिजे. नुसते बेड टाकले, ऑक्सिजनची लाईन फिरवली म्हणून चालत नाही. ते ऑक्सिजनच नाहीये तिथे. ऑक्सिजनची लाईन टाकण्याची ऑक्सिजनच्या मशीन घेतल्या, ज्याचा आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर चालवा, किंवा पंतप्रधानांनी सांगितलं ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटरवरती 90% रुग्ण बरे होतं. जे मागच्या वेळेला आपण प्रयोग केला तो ऍक्सेप्ट केला राज्यांनी आपला प्रयोग मागच्या वेळेचा. मग तो ऍक्सेप्ट केलं. मग आता आमदारांना ते पैसे घालायला पण परवानगी मिळालेली आहे. तसे म्हणजे सगळे म्हणतात 100 बेडचं हॉस्पिटल उभं केलं. काय केलं हॉस्पिटल? नुसत्या खड्डा टाकलं. सेंटर वेगळं आणि हॉस्पिटल वेगळे, दोन्ही कन्सेप्ट वेगळे टाकले. डीसी तर तुम्हाला एक MBBS डॉक्टर एम्प्लॉई लागतोच, ज्याला तुम्हाला 7 लाख रुपये पगार द्यावा, 5 लाख. एमडी मेडिसिन असतात तर 9 लाख रुपये पगार घेतोच. आपल्याकडे एमडी मेडिसिन आहे, एक MBBS आहे. आपल्याकडं BMS MD 2 आहे आणि BMS बाकी सगळा स्टाफ आहे. जवळ 16 डॉक्टरांचा स्टाफ आहे आपल्याकडे. रनिंगला तुम्हाला महिन्याला 100 बेड हॉस्पिटलला काय केलं तर 1 कोटी रुपये घालायच वाटतात महिन्याला, तरच ते रन होतं. आता होतच नाही. तर नित्राचा माझा खर्च किमान 1 कोटी रुपये दर होतो. बरोबर आहे. हे फॅक्ट आहे. हे सेंटर काढणं म्हणजे हुशा होती. आपल्या हॉस्पिटल आता आपल्या हातात आलं, कोरेगावच्या आपल्या हातात आलं. आता जी गरीब माणसं आहेत ते 2 गोष्टीमुळे बाहेर पडत नाही. एक गोष्ट कुठली? खिशात पैसे नसतात. गावातले लोक त्यांनी बघितलेलं असतं. आता एकंब्याचं उदाहरण, एकंब्याच्या सरपंचांच्या घरातले 8 ते 9 पेशंट खाजगी, त्याला आपलं चालू नव्हतं, खाजगीमध्ये ऍडमिट झाले. एका पेशंटला 1.5-2 लाख खर्च आला असणार. व्हेंटिलेटर लागले, 15-16 लाख रुपये गेले ना त्यांचे. ते श्रीमंतांवरती काय ते दुसऱ्याने बघून जातील लोक हॉस्पिटलला. आज आपल्याकडे 1 रुपये खर्च न येतात, जेवून खाऊन असं घरी उड्या मारत जातं. पण हे किती किती वाढवायला आपल्याला लिमिट आहे ना. स्प्रेडिंग कुठेतरी थांबलं पाहिजे ना, बॅकअप कुठेतरी आला पाहिजे आपल्याला. पेशंट वाढता येतं. आता लॉकडाऊन केलं तर पेशंट कमी आले पाहिजे ना, वाढता. म्हणजे ही वेळ थांबणारच नाही, किमान आपल्या तरी थांबणार नाही. तुम्ही कशा पद्धतीनं राईटअप करायचं राजावर तुम्ही बसून ठरवा आणि आता राईटअप करायची जेणेकरून आपल्याला. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून कोरेगाव मतदारसंघामध्ये लसीकरण फार मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. परंतु आपण सगळेजण पाहताय त्या लसीकरणाचा एक प्रोटोकॉल आलेला आहे. त्याच्यामध्ये लसीकरण हे ज्या ठिकाणी केलं जातं त्याच ठिकाणी आपण पाहतोय की समजा एखादं लसीकरण एखादा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे किंवा उपकेंद्र आहे किंवा जिल्ह्याचं उपकेंद्र आहे, त्याच ठिकाणी आपण स्वॅब पण टेस्टिंग करतोय किंवा HRCTच्या ज्या टेस्ट आहे किंवा तुमच्या RT-PCRच्या ज्या टेस्ट आहे, स्वॅब कलेक्शन आहे, हे सगळं त्याच ठिकाणी होतं. म्हणजे जे बाधित रुग्ण आहेत ते बाधित रुग्ण सुद्धा स्वतःचं
चाचणी करण्यासाठी त्या ठिकाणी येत आहेत आणि त्याच हॉलमध्ये आमचे लस घेणारे पण लोक एकत्र येतात. हे सगळे एकत्र आल्यामुळे स्प्रेडिंग होत आहे. हे आमच्या कधी लक्षात आलं, ज्यावेळेला आम्ही आमचं 122 बेडचं एक हॉस्पिटल चालू केलं. त्याच्यामध्ये आमच्याकडे असणाऱ्या पेशंटचं आम्ही हिस्ट्री अभ्यासली. त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की 85% लोक हे लसीकरणाच्या 3ऱ्या दिवशी बाधित आलेले आहेत. आजही कोरेगाव मतदारसंघामधले 6 रुग्ण माझ्या समोर आहेत की ते 6च्या 6 रुग्ण हे 4 दिवसापूर्वी 5 दिवसापूर्वी लसीकरणाला गेले. पुसेगावसारख्या ठिकाणी गेले, किन्हीसारख्या ठिकाणी गेले, खटावला गेले, कोरेगावच्या आरेचला गेले आणि त्याच्यातून ते बाधित होऊन आलेले. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी माझी नम्र विनंती आहे की प्रशासनाने याचा विचार केला पाहिजे. कसल्याही परिस्थितीमध्ये लसीकरणाची केंद्र ही ज्या ठिकाणी कोविड केअरची आमची हॉस्पिटल आहेत किंवा ज्या ठिकाणी RT-PCR जी टेस्ट होते, स्वॅब टेस्ट होते, त्या ठिकाणी घेऊ नये अशी माझं या ठिकाणी या प्रशासनाला आव्हान आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकारने केंद्र सरकारच्या माध्यमातून कोरेगाव मतदारसंघामध्ये लसीकरण फार मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. परंतु आपण सगळेजण पाहताय त्या लसीकरणाचा एक प्रोटोकॉल आलेला आहे. त्याच्यामध्ये लसीकरण हे ज्या ठिकाणी केलं जातं त्याच ठिकाणी आपण पाहतोय की समजा एखादा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे किंवा उपकेंद्र आहे किंवा जिल्ह्याचं उपकेंद्र आहे, त्याच ठिकाणी आपण स्वॅब पण टेस्टिंग करतोय किंवा HRCTच्या ज्या टेस्ट आहेत किंवा तुमच्या RT-PCRच्या ज्या टेस्ट आहेत, स्वॅब कलेक्शन आहे, हे सगळं त्याच ठिकाणी होतं. म्हणजे जे बाधित रुग्ण आहेत ते बाधित रुग्णसुद्धा स्वतःचं चाचणी करण्यासाठी त्या ठिकाणी येत आहेत आणि त्याच हॉलमध्ये आमचे लस घेणारे पण लोक एकत्र येतात. हे सगळे एकत्र आल्यामुळे स्प्रेडिंग होत आहे. हे आमच्या कधी लक्षात आलं, ज्यावेळेला आम्ही आमचं 122 बेडचं एक हॉस्पिटल चालू केलं. त्याच्यामध्ये आमच्याकडे असणाऱ्या पेशंटचं आम्ही हिस्ट्री अभ्यासली. त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की 85% लोक हे लसीकरणाच्या 3ऱ्या दिवशी बाधित आलेले आहेत. आजही कोरेगाव मतदारसंघामधले 6 रुग्ण माझ्या समोर आहेत की ते 6च्या 6 रुग्ण हे 4 दिवसापूर्वी 5 दिवसापूर्वी लसीकरणाला गेले, पुसेगावसारख्या ठिकाणी गेले, किन्हीसारख्या ठिकाणी गेले, खटावला गेले, कोरेगावच्या आरेचला गेले आणि त्याच्यातून ते बाधित होऊन आलेले. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी माझी नम्र विनंती आहे की प्रशासनाने याचा विचार केला पाहिजे. कसल्याही परिस्थितीमध्ये लसीकरणाची केंद्र ही ज्या ठिकाणी कोविड केअरची आमची हॉस्पिटल आहेत किंवा ज्या ठिकाणी RT-PCRची जी टेस्ट होते, स्वॅब टेस्ट होते, त्या ठिकाणी घेऊ नये अशी माझं या ठिकाणी या प्रशासनाला आव्हान आहे. लसीकरण केंद्र आपण चाचणी केंद्रांपासून जर वेगळी केली नाही तर ही जी कोरोनाची दुसरी लाट आहे, हे आपण जे म्हणतोय की या मे एंडला किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात आटोक्यात येईल असं होणार नाही. हे लसीकरणाचं जर आपण सेपरेशन न केल्यामुळे ही कोरोनाची दुसरी लाट जर एक्सटेंड झाली तर मात्र फार मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते. मग याला मात्र 100%